नाशिककरांचा पावसाळ्यातला आवडता डेस्टिनेशन असलेला सोमेश्वरचा धबधबा आता पूर्ण क्षमतेनं वाहू लागलेला आहे. मी सध्या सोमेश्वर धबधबा परिसरात उभा आहे आणि हे अत्यंत विलोभनीय असं दृश्य जे आहे ते इथे येणाऱ्यांच्या नजरेस पडत आहे. खरं तर नाशिकमध्ये गेल्या 24 तासात 104 मिलीमीटर एवढा पाऊस झालेला आहे. त्यामुळे गंगापूर धरण, ज्याच्यामुळे नाशिककरांची तहान भागत असते, ते गंगापूर धरण देखील जवळपास 86% भरलेलं आहे आणि गंगापूर धरणातून पाण्याचा जो विसर्ग करण्यात आलेला आहे त्यामुळे सोमेश्वरचा धबधबा पूर्ण क्षमतेनं या ठिकाणी प्रवाहित होतो आहे. अर्थात असं जरी असलं तरी या ठिकाणी येणारे जे पर्यटक आहेत, जे या ठिकाणी सेल्फी काढण्याचा प्रयत्न करतात, धबधब्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतात, त्यांना थोपवण्यासाठी, थांबवण्यासाठी या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. अनेक दुर्घटना यापूर्वी या सोमेश्वर धबधबा परिसरात घडलेल्या आहेत आणि त्यामुळे पावसाळ्यात अशा पद्धतीची दुर्दैवी घटना घडू नये याची पुरेपूर काळजी प्रशासनाच्या वतीनं घेतली गेलेली आहे. अर्थात या सोमेश्वर धबधब्याच्या या संपूर्ण निखळ आणि विलोभनीय अशा संपूर्ण सौंदर्याची भुरळ जी आहे ती नाशिककरांना निश्चितच पडत असल्याचं बघायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन आकाश येवलेसह मी चंदन पूजा, अधिकारी, TV9 मराठी. हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.